संसारिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत डाळ तांदूळ चकली कशी तयार करायची। आज आपण इथे कुठलाही पदार्थ भाजणार नाही आहे, खूप झटपट होणारी ही चकली आहे, तर नक्की घरी ट्राय करून बघा। चला तर मग सुरू करूया। त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकूया 1 वाटी पाणी। ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे। तर 1 वाटी आपण इथे पाणी घेऊया आणि यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या पीठ। तर एक साहित्य आपण पाण्यामध्ये ॲड करूया। तर सुरुवातीला त्यामध्ये टाकूया 1 चमचा गावरान तीळ, त्यानंतर कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी साधारणतः अर्धा चमचा, हे ऑप्शनल आहे पण त्याने चकली खूप छान दिसते म्हणून मी ॲड केला आहे। त्यानंतर अगदी थोडासा ओवा, तो दिसायलाही छान दिसतो आणि चवसुद्धा खूप छान येते म्हणून ओवा टाकायचा आहे। त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर आपण इथे लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे। इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 वाट्या तांदूळ टाकणार आहोत। तर तांदूळ घेताना तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता। मी इथे बासमती तुकडा वापरला आहे आणि तो स्वच्छ करून घेतला आहे। स्वच्छ चाळून पुसून तो मी घेतला आहे। सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे मी तो धुवू शकले नाही, पण तुम्ही धुवून स्वच्छ वाळवून आणि तो घेऊ शकता। तर इथे 2 वाट्या आपल्याला तांदूळ आणि 1 वाटी चना डाळ वापरायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला न भाजताच घ्यायची आहे। आणि अर्धी वाटी आपण इथे टाकणार आहोत मुगाची डाळ, त्यानंतर 1 चमचाभर धणे, पाव चमचा जिरे, त्यानंतर अगदी थोडासा ओवा। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया आणि बारीक पावडर करून घ्यायची आहे। हे तुम्ही गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता, फक्त दळताना थोडंसं जाडसर दळायला सांगा। तर अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलं आहे। आता आपण हे चाळून घेणार आहोत। तर अशा पद्धतीने हे चाळून घेऊया आणि उरलेलं डाळ तांदूळ पुन्हा मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचे आणि याच पद्धतीने चाळून घ्यायचे। जर तुमचं हे पीठ थोडंसं जाड राहिलं तर हे तेलामध्ये सुटू शकतं किंवा चकली खूपच तेल पिते, म्हणून अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे। तर जी बारीक चाळणी असते आपली गव्हाच्या पिठाची चाळणी असते, त्यानेच हे चाळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं पीठ आपलं हे रेडी होईल। खूप जास्त बारीक नाही आहे आणि खूप जास्त रवाळसुद्धा नाही आहे। तर अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे। पाण्यालासुद्धा छान उकळी आली आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया 2 वाट्या पीठ। 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यासाठी 2 वाट्या आपल्याला इथे पीठ टाकायचं आहे आणि हे आपण मिक्स करत राहूया। आणि हे मिक्स झाल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं कोमट करून घेऊया। तर आपल्याला ही उकड काढायची नाही आहे, तर फक्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे। आपण घेतलेल्या वाट्यांमध्ये अर्धा किलोचं पीठ तयार होतं आणि ह्या अर्धा किलोच्या चकल्या आहेत। तर हे छान आपण थंड करून घेऊया। हाताला सोसवेल इतपत झाल्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्याच्या हाताने हे आपण मळून घेऊया। खूप जास्त आपल्याला मऊ करायचं नाही आहे, तर हलकंसं घट्ट ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चकल्यांना काटे छान पडतील। हे छान एकजीव करून घ्यायचं आणि मळून घेऊया। हलकं हे गरम आहे आणि आता आपण याचे 2 भाग करून घेऊया। आता मिश्रण आपण साच्यामध्ये टाकून घेऊया। झाकण लावून घ्यायचं आणि चकल्या करून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या खूप खुसखुशीत होतात आणि खूप वेळ त्या खुसखुशीतच राहतात, मऊ पडत नाही। आपण तेल गरम करायला घेऊया आणि लगेचच चकल्या करूया, जेणेकरून आपलं तेलसुद्धा तापेल आणि एका बाजूला आपल्या चकल्यासुद्धा तयार होतील। तर ते चॉपिंग बोर्ड घेतला आहे आणि त्यावर आपल्या चकल्या करून घेऊया। तुम्ही बघू शकता छान काटे आले आहे आणि अतिशय खुसखुशीत होतात। खूप झटपट होणाऱ्या चकल्या आहे, नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील। तुम्हाला हव्या तशा मीडियम मोठ्या छोट्या बनवू शकता। मी इथे मीडियमच बनवत आहे, कारण त्या ताटामध्ये द्यायला जरा बऱ्या पडतात। आता आपण ह्या तळून घेऊया।
त्यासाठी तेल हे गरम करून घ्यायचं आणि गरम झाल्यानंतर हे हलकं गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळल्या तर ह्या आतून कच्च्या राहतात, वरून ब्राऊन होतात आणि मग खूप लवकर या मऊ पडतात. आणि कमी गॅसवर जर तळल्या तर तेलकट होऊ शकतात. म्हणून तेल तापल्यानंतर गॅस लगेचच मीडियम करायचा आणि टाकताना 4 ते 5च चकल्या त्यामध्ये सोडायच्या, जेणेकरून तेलाचं जे टेम्परेचर आहे ते एकसारखं राहतं आणि चकल्यासुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ते आपण छान तळून घेऊया आणि तेलातील बुडबुडे हे कमी झाल्यानंतर लगेचच आपण त्या काढून घेऊया. छान गोल्डन कलर आल्यानंतर आपण त्या काढून घ्यायच्या आहे. खूप जास्त ब्राऊन करायच्या नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या ह्या छान रेडी झाल्या आहेत. त्या काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण तळून घेऊया. जर तुम्हाला वाटलं की तेल खूप गरम झालं आहे तर गॅस कमी करायचा, नाही तर थोड्या वेळासाठी बंद करायचा आणि पुन्हा सुरू करायचा. जर तुम्ही एका वेळी खूप चकल्या टाकल्या तर गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्हाला थोडी वाढवावी लागेल, म्हणजे आपलं जे टेम्परेचर आहे ते एकसारखं राहतं. तर अशा पद्धतीने आपल्या अर्धा किलोच्या चकल्या या छान रेडी झाल्या आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. अतिशय खुसखुशीत झालेल्या आहेत आणि मऊ पडत नाही लवकर. महिनाभर या टिकतात आणि चकलीला जर असं मधोमध होल आलं की समजावं आपली ही चकली आहे ती परफेक्ट झालेली आहे. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.